खदान पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या रिजनल वर्कशॉप परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास मुलीने आपल्या जन्मदात्या पित्याची हत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. मुलीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास खदान पोलीस स्टेशन करीत आहे. अकोला शहरातील खदान पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या साईनाथ कॉलनी रिजनल ST वर्कशॉपच्या मागे मध्यरात्री बाबूराव कंकाळ व त्यांची मुलगी रेश्मा बाविस्कर या दोघांमध्ये संपत्तीच्या वादातून कडाक्याचे भांडण झाले. यावेळी रेश्मा बाविस्करने धारदार शस्त्रांनी त्यांच्या वडिलांवर वार केला. यावेळी बाबूराव कंकाळ हे गंभीररीत्या जखमी झाले. त्यानंतर त्यांना शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेत रेश्मा बाविस्करला पोलिसांनी ताब्यात घेतले असून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हृदयद्रावक घटनेमुळे जनमानसातून दुःख व्यक्त करण्यात येत असून मुलीने आपल्या जन्मदात्या पित्याची हत्या केल्याची घटना घडल्याने हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत पुढील तपास खदान पोलीस स्टेशन करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांनी सिटी न्यूजशी बोलताना दिली आहे. रात्रीची घटना आहे. एक रेश्मा बाविस्कर म्हणून महिला आहे आणि सूरज कंकाळ त्यांचाच भाऊ आहे. सूरज कंकाळच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे की रेश्मा बाविस्कर हिने तिच्या वडिलांचा एक चाकूने मारून खून केला अशी तक्रार आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याच्या संदर्भानं रेश्मा बाविस्कर हिला विचारपूस चालू आहे. तसेच सूरज कंकाळ जे आहे ह्याला आणि इतर साक्षीदारांना विचारपूस करण्यात येत आहे. ह्यामध्ये जे काही निष्पन्न होईल त्यानुसार रेश्मा बाविस्कर यांना जर गरज वाटली तर अटक करण्यात येईल. त्याचप्रमाणे मृतक बाबूराव कंकाळ जे आहे ह्यांना काल घटना ज्यावेळी झाली त्यावेळी तिला चाकू मारल्यानंतर ते घराच्या बाहेर चालत आले. त्यानंतर कोलॅप्स झाले. कोलॅप्स झाल्यानंतर दवाखान्यात त्यांना घेऊन गेले असता दवाखान्यात जाऊपर्यंत त्यांचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी तिथे त्यांना मृत घोषित केलेला आहे. सर आम्ही बाकी प्रोसेस तपासाच्या पुढील प्रोसेस करीत.